डिरेक्टर. सो सारंग पॉला, वेलकम टू ओ डिरेक्टर. ओ डिरेक्टरची ही जी मोहीम आहे ही आता पुढे सुरू आहे. शांतित क्रांती या वेबसिरीजच्या कॉन्टेक्स्टमध्ये आत्ताच तुमचा सीझन 2 आला. सीझन 2 आलाय. पहिल्यांदाच आयुष्यात सीझन 2 चा अनुभव मिळाला मला. मला एक विचारायचं होतं की हाऊ डिड इट स्टार्ट द आयडिया, म्हणजे इन युअर हेड, की शांतित क्रांतीचे हे 3 पात्र, ही गोष्ट, where did it click? This actually goes, all full credit goes to Abhay. Abhay Mahajan. He had the entire idea, concept of 3 friends. They're fans of Dil Chahta Hai. It's inspired by his personal friend group on WhatsApp. They have a group. DCH fan It's club. called DCH fan आणि group. सगळ्यांचे एका पॉइंटला त्या एज मध्ये जे जन्माला आले 2000 मध्ये जे शाळा कॉलेजच्या फेज मध्ये होते त्या सगळ्यांचा एक DCH ग्रुप असायचा. सो या तर त्यामुळे एका श्रीमंत मुलाचा ब्रेकअप इथून चालू करूयात. दिनारचं कॅरेक्टर डिफाईन नव्हतं, दिनार नाव ठरलं होतं त्याचं. त्याला त्याची एक काहीतरी एक किक आली होती की दिनार नावाचे कोणतरी असेल, दिनार नावाचं एवढंच अभयच्या सुपीक डोक्यातूनच आलेलं आहे की त्याला होतं की दिनार नाव असं, आणि त्यावर विनोद ठरले होते की दिनारला डॉलर म्हणायचं वगैरे वगैरे असं. तर ते एक होतं. आणि तिसरं त्याचा एक मित्र आहे जो आमचाही मित्र आहे, तो स्विमर होता. तर त्याचं काही करता येईल का, हे किती इंटरेस्टिंग प्रोफेशन आहे. आणि अनुषाने ते ऐकलं आणि तिला खूप इंटरेस्टिंग वाटलं. पण अनुषा मराठीत लिहित नाही, तर त्यामुळे ती म्हणली आपण दोघांनी लिहायचं का. म्हणून अनुषा आणि मी पायलट डेव्हलप केला. जो पायलट तेव्हा चेतन किंवा कोणीच इन्व्हॉल्व नव्हतं, सई पॉला कोणीच इन्व्हॉल्व नव्हतं. तर तो आम्ही दोघांनीच लिहिला. आम्ही खूप लोकांकडे घेऊन गेलो पायलट, आणि अभयला ते खूप आवडलं कारण त्याच्या डोक्यानी झालं होतं. पायलटमधलं बरंचसं स्ट्रक्चर त्याच्या डोक्यानी. त्यामुळे तो म्हटलं मी प्लॉट जॅमिंगला सगळा येतो आणि त्यानंतर तुम्ही रायटर्स ठरवा. म्हणून मग चेतनला इन करण्यात आलं डांगीला, की मग आपल्याला रायटर लागेल बरोबर. कारण अनुषा मराठीत लिहित नाही, मी संवाद कधीच लिहिले नव्हते त्याच्या आधी. मी कास्टिंग काउच लिहित होतो की आई आणि मी आणि आपल्या बापाची सिरीज, पण ते स्केच सिरीज 7 मिनिटाचे आहेत. मी काहीच लिहिलं नव्हतं त्याच्या आधी. एक आम्ही सिनेमा लिहिला होता जो बनला नव्हता, त्यामुळे मला वाटलं की आता हेही बनलं नाही तर काय. म्हणून रायटर्स एन्झायटी. म्हणून मी म्हटलं की ठीक आहे आपण चेतनला इन करूयात, कारण त्याचा सेन्स ऑफ ह्युमर खूप विचित्र आणि विक्षिप्त आहे, जे ह्याला खूपच बरोबर जात होतं. असं करून ते त्याची गडी बसली सगळी. मग यात आता म्हणजे when did TVF join on this? Before Bhadipa started as a channel. Actually मी And we thought सांगतो it सुद्धा would be TV वर जाणार a होता. TV show. Oh. But we, of course, didn't understand that obviously no one's going to buy this for TV. Even now, no one will buy this for TV. नो आम्हाला असं वाटलं. त्याचं कारण मी आम्ही टीव्हीला पिच करण्याचं कारण मी तेव्हा झी आलं होतं, त्याच्यानंतर आपले दिलदोस्ती दुनियादारी आलं होतं, We आणि हॉटस्टार आणि सोनी दोन्ही म्हणत होतं की आम्हाला ब्रेक करायचंय सगळं. तर त्याच्यामुळे आम्हाला असं आलं की हे घ्या ब्रेक. They were like, no, let the couple meet on. पण ब्रेक नाही करायचं. नाही हे टीव्हीवर नाही जाणार. म्हटलं बरं ठीक आहे. तुम्ही टीव्हीच फोडायला घेतलाय, असं नाही चालणार. Then Bhadipa started and we started pitching it for brands. And actually we were very, very close to locking a car brand as a sponsor. In a smaller budget, we would have made the show in same budget as a Pandu. But at the last minute, that car brand and the producers who were helping us with the cash flows and all of that stuff, it all fell apart the last minute when the car brand went under restructuring and they fired half of their team. So they cancelled all marketing plans. So then our dream died. I think in 2016. टीव्ही साठी म्हणजे तर ते No, this was when Sony was doing the first round of shows, YOLO and those shows. So at that stage we had pitched Shantit Kranti after YOLO came out. We pitched Shantit Kranti, but it didn't go ahead. ते पुढे काही त्यांनी केलं नाही, त्यामुळे थांबून राहिलं ते हे. Yeah. Then after the 1 year after the car brand fell out with Bhadipa, we said, Abhay said, TVF is interested in the show. And pictures just And so we said, let's do it, because if there's someone in the industry who we really respect and look up to, TVF is that company who is really, pushing the boundaries in Hindi, and we would love to be like them. And they then took on the show for development. So it became a TVF and Bhadipa show. From that point forward, and after that development was done in, I think, 2019,
at that stage, the Sony team had changed, the TVF team had changed, and it went to Sony. सो आम्ही फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थ फिफ्थ एपिसोड पूर्ण रेडी होते. त्याला 6 आहेत पहिल्या सीझनला. आणि 6व्याचं म्हणजे इन मिडल ऑफ बॅक अँड फोर्थ आपण जे एक होतं ना की असं करूयात तसं संपवूयात असं करूयात, तर तो कारण तो मौनाचा एपिसोड असल्यामुळे तो लिहिणं खूप ट्रिकी होता. कारण फक्त स्क्रीन प्ले लिहायचा होता. Bhadipa had produced Pandu and Once a Year on MX Player, so we had shown that we had the capability of doing something beyond, you know, a casting couch or an I and Me, which was for us the whole goal. And then TVF backing us for Sony gave them that extra confidence boost. Okay, let's do something. मी आता याच्यावर येतो. म्हणजे स्क्रिप्ट हे झाली तर जनरली म्हणजे आता साधारण प्री प्रोडक्शन किती दिवसांचं तुम्ही केलं शांतित क्रांती 1चं आणि 2चं म्हणजे दोन्हीचं? The pre-production. दोन्हीला 1.5 ते 2 महिन्याचं प्री प्रोडक्शन होतं. Yeah. आणि व्हॉट इज युअर प्रोसेस लाईक एक जनरल जसं एक इज देअर लाईक अ वेट ऑफ अप्रोच एनी काइंड ऑफ लाईक आर यू लाईक एखाद्या गोष्टींबद्दल खूप आग्रही आहात असं काय आहे? One of the first things we do is we sat with Nikhil, the DOP, cinematographer, and we So the selected DOP came on board like the First, yes. First person to come on board is DOP. and we decided a color palette with him. Okay. So when we were fixing color palettes, we're not thinking only about set deck or color grading or lighting, but we're also looking at the costumes, props, and how can the whole thing feel like a natural palette. It shouldn't feel like, okay, we've dressed everyone in red because it's a red designed and forced into the design. I know, I get it completely. म्हणजे एका ते running away from certain template आणि palettes. सगळ्यात टेरिबल मराठीमध्ये एक म्हणजे मी सॉरी हे बोलतोय पण कॉस्ट्युम्स बाबत एक माझी मोठी कंप्लेंट ही आहे. वॉर्म पॅलेट. नाही वॉर्म पॅलेट. दुसरी गोष्ट म्हणजे दोघं सोम अरे ते दोघं मॅचिंग दिसत आहेत. मग आता आम्ही आज पहिल्यांदा वेगळे रंग घातले. इतकी वेळा सेम रंग कारण एका घरात राहतो आपला मूड सेम असतो आपला काहीतरी चॉईस सेम उकडत सेम असतं थंडी सेम असतं काहीतरी आपले होतात सेम कपडे दोघांचे मॅचिंग आहेत. आणि कूलनेस म्हणजे एक वरती शर्ट आणि आत टी शर्ट तर ते या 2-4 गोष्टी. In fact, the way we're dressed with the set right now feels exactly like what we don't want to do. Flavor of the show as a sound and music side of things. So, you know, in our presentation to Sony, we did this PPM with them before going into shoot, and we said, you know, for music, we want to do Dil Chahta Hai meets Daft Punk. Nice. Yeah. So आम्ही दोन्हीचे रेफरन्सेस आणि दॅट वॉज द ब्रीफ फॉर द कारण बिकॉज दिल चाहता है इज देअर नॉस्टॅल्जिया. Yes. And Daft Punk is that what they are living today. What the boys are contemporary. listening to. That's what the characters are hearing when they're in the road Also trip. there's a reference in a scene. Yes. म्हणूनच तो रेफरन्स तो त्यांना कारण असं म्हणजे सी पहिला सीझन वॉज अन ओमाज टू समथिंग म्हणजे ते कोणाला तरी डेडिकेशन तर ते उघडपणे आम्हाला ऍक्सेप्ट करायचं होतं. असं नव्हतं की कोणाचं चोरतोय आम्ही की ह्यामुळे ह्या मुलांची सायकी अशी झाली. फॅनबॉय ट्रिब्यूट आणि तेव्हा डाफ्ट पंक हे सेपरेट पण झाले होते या ग्रुप. सो त्याच्यात ते खूप असे आता ही म्हणजे हे काही लेयरच नाही आहेत पण आमच्यासाठी एक मजा होती त्याच्यामध्ये काहीतरी. Yeah, we liked it and we thought this is something fresh which we've not heard in Marathi, so let's explore. And then of course casting, Abhay was already fixed. So Abhay always wanted to be the Amir Khan of it. So त्याच्यामुळे आणि लिखाणातही आमिर खान वॉज शिफ्टिंग म्हणजे एक्झॅक्टली मोजून मापून तिघांनाही सेम सीन दिलेले. ओके नंबर ऑफ सीन्स नंबर ऑफ सगळं सेम आहे. विनोद माफ करायला लागतं ह्याच्यामध्ये तर ह्याच भांडणामुळे. तर त्यामुळे त्याचं खूप कन्फ्युजन होत होतं. त्याला आधी प्रसन्न करायचं होतं. अच्छा. सगळ्यात सुरुवात झालं नाही समजूतदारमुळे नाही. ग्राफ त्याचा जास्त डीपर आहे ना. ऍक्टर म्हणून तुम्हाला इंटेन्स गोष्टी करायला जास्त आवडतात काय. यू डोंट वॉन्ट टू बी जोकर ऑफ द क्लाउन ऑफ द सिरीज. मग त्याला दिनार मध्ये थोडं टेम्पटेशन आलं कारण दिनार मध्ये ते एक शेवटला एक जो सगळा महागुरुवाला फील आहे तर त्याची एक मग त्याला लक्षात आलं की नाही पण चेडा वाचताना श्रेयस कमाल चेडा चेतन डांगे सॉरी मी तर तो वाचताना कमाल वाचायचा. म्हणजे आत्ता सीझन 2 मध्ये सुद्धा 2-4 ठिकाणी मला असं वाटतं हे सीन जायला पाहिजेत
कारण हे विदाऊट चेडा वर्क नाही होते. तर तो त्याच्या ह्युमरमुळे, पर्सनल ह्युमरमुळे ते वर्क व्हायचं. तर ते श्रेयस तो वाचायचा, त्यानंतर प्रसन्नचं मी वाचायचो, आणि दिनारचं असं फ्लोईंग असायचं, अनुषा कधी वाचायची, पॉला असेल तर पॉला, तर ते खूप कन्फ्युज असं. पण हे दोन आम्ही वाचायचो, त्यामुळे त्याला ते श्रेयस करायचं होतं. मग आणि ओव्हरऑल त्याला ते पण वाटत होतं की ह्याला क्लायमॅक्टिक नोट त्याला आहे, तर त्यामुळे त्याला ते करायचं होतं. तर त्यांनी मग श्रेयस निवडलं. श्रेयस निवडल्यावर मग आम्ही बाकीचं कास्टिंग ठरवायला. मग हे इतर दोघं कसे आले, म्हणजे आलोक खूप कॉम्बिनेशन झाले त्याच्या कास्टिंग मध्ये. ओके. सगळ्यात आधी आमेय वाघ, मी आणि अभय असणार होतो. मी का ते मला माहित नाहीये, पण तेवढं ते म्हणत की तू दिसतोयस तेवढा कर तू. मग दाढी वाढली, मग ते म्हणले नाही. मग त्याच्यानंतर मीच नाही म्हटलो की दोन्ही नाही जमणार. खूप कॉम्बिनेशन चालले होते आणि discussed. We never ended up casting and audition. Like all these set of 3 friends combination. आमचं म्हणणं होतं की तिघांमध्ये काहीतरी आपापला वर्क असावा, असं खूप म्हणजे काहीतरी वर्कआउट नाही होण्याचं. आणि ललितची आमची ओळख नव्हती, काही नव्हतं. ललित मला 2-3दा भेटला होता आणि मला तो खूपच आवडला होता व्यक्ती म्हणून. म्हटलं अरे हा आपलं स्क्रीन इमेज आहे, त्याच्याशी काहीच संबंध नाही ह्याचा. आणि मग काहीतरी बोलणार आणि आम्ही म्हटलं हे तिघं एका उंचीचे आहेत, आपण ज्यांचे विचार करतोय ना, म्हणजे अमेय, मी, त्याच्यानंतर सिद्धार्थ, आपण एक कोणीतरी इंट्रोड्यूस केला पाहिजे तो पूर्ण वेगळ्या जगातला आहे. त्यांनी त्याचं डायनॅमिक्स बदलेल. म्हणजे उलट कधी कधी त्यांनी नवीन ह्युमर येतो, नवीन काय ह्याचे पण डायनॅमिक्स येतात ना. अल्फा कोण ह्याचे, कारण हा अल्फा आहे. ललित कुठलाही, जर तो ह्या रूम मध्ये असेल तर सगळ्यात आवाज त्याचा, सगळ्यात दंगा त्याचा, तो हा कॅरी करू शकतो. म्हणजे तो शेवटला म्हणतो ना की अरे इतका छान बोलत होतास ना, काही क्षण वाटलं मीच बोलतोय. तर हा अल्फा ऍटिट्यूड आहे, तर तो त्याच्याकडे होता. आता नाव कमिंग ऑन द सेट, लाईक हा सीन आहे आता आपण करतोय बरं, तर ते या कॅज्युअल नोट, कारण ऑफकोर्स कॅमेरा ऑन झाला की ऍक्टर्स विशेषतः ऑन होतात. म्हणजे एक असं असतं की ते गेट, एक एनर्जी लागते. ऑफकोर्स स्टेजवर नट आला तर त्याची एक एनर्जी, एक ऊर्जा आपोआप लागते. पण ती ऊर्जा बऱ्यापैकी टोन डाऊन होती आणि ना ओव्हरलॅपिंग कन्व्हर्सेशन्स होते. इन्सिस्टंट होतो आम्ही त्याच्याबद्दल ओव्हरलॅप. त्याच्याबद्दल तुम्ही ते काय, म्हणजे तुम्ही रिहर्स करता सीन की सरळ सुरू करता? Mostly Sarang can take the credit for this, because even in season 1 I was more weak with Marathi than now. So he handled most of that. So आम्ही मला पर्सनली ब्लॉक अँड शूट आवडतं. म्हणजे आधी सगळं ब्लॉक करायचं. बी रोजगारलाही बरेचसे सीन तसे आहेत की अख्खेचे अख्खे सीन बसवल्यासारखे करायचे, तर त्यामुळे दरवेळेसच ब्लॉक अँड शूटचे लिजर नसतं. कधी कधी एका दिवशी एक सेट आपल्याला 11 पानं शूट करायला लागतात आणि एकच दिवस परवडत असतो. तर मग 11 पानं शूट करायचं तर तेवढं नाही, तू इथं उभा राहा आणि हे वाक्य म्हण, असं करायला लागतं. पण जिकडे जिकडे शक्य आहे, म्हणजे आता 2 सीन स्पेसिफिकली सांगतो, पोलर अपोजिट, जे माझे फेवरेट पण आहेत. पहिल्या सीझन मधला एक आहे ज्याच्यामध्ये ते शांतिवनला पोचतात आणि outside of the gate, तिथे भांडण की आज शांती आहे, तिला बोलव, आणि गेटवरच. yeah, we're playing with this triangle. तर तो आम्ही एक म्हणजे एक बरोबर, तर आम्ही त्याला एक ट्रायंग्युलर फॉर्मेशन केलं होतं. म्हणजे मला असं हवं होतं की हे तिघं त्रिकोणाच्या 3 दिशेला आहेत. आता तिघांचंही एकमेकांची काहीच आत्ता जुळत नाहीये आणि ते त्यांच्या पोझिशन चेंज करत राहतात, एवढं त्यांना ब्रीफ दिलं होतं. आणि मग तो आम्ही असं केलं की स्पेसिफिकली ह्या वाक्याला तू इथं 4 पावलं ये, तू इथं वळ, तू तिथे चालत जा, मग तू मागे ये, मग हा गाडीत जाईल. सो तो ट्रायंगलचे पोझिशन चेंज करा हे स्पेसिफिकली सांगून असंच्या असं करा, असा शूट केला. ज्याच्यामध्ये ऍक्टर्सना फार फ्रीडम नव्हतं. त्यांना म्हणजे ह्याच्यामध्ये संवादांमध्ये आम्ही करून घेतली रिहर्सल, पण ब्लॉकिंग वाईज असंच शूट करायचं असं ते त्याच्यामध्ये केलं होतं. पण जो लास्ट सीन आहे त्यांचा फाईट होते, त्या तिघही एकमेकांची भांडतात आणि मारतात एकमेकांना, आणि हे टोन सेट करून घेतला. तोपर्यंत प्रीलेट असं केलं होतं की तुम्ही कसंही करा, आम्ही शूट करू. आणि त्या दिवशी 2 कॅमेरे पण मागवले होते एकच्या जागी, आणि त्यांना पूर्ण मुभा होती, तुम्ही कुठेही ब्लॉकिंग वाईज जा, काही प्रॉब्लेम नाही. फक्त ललित हा जास्त स्क्रीनचा ऍक्टर असल्यामुळे ह्या दोघांच्याहून त्याला पिव्हट करायला सांगितलं होतं. म्हणजे त्याला सांगितलं होतं तू बाबा कंटिन्युटी सांभाळ,
म्हणजे आम्ही दरवेळेस तुझ्यावर कट करणार जेव्हा कधी काही प्रॉब्लेम होईल तेव्हा, कारण काय जेव्हा फिजिकल मारामारी करतात तेव्हा बदलू शकतं सगळं. आणि ते ऑर्गॅनिक जे आहे ना, म्हणजे ते भांडण कारण ते भांडण अत्यंत ड्रामॅटिक आणि खोटारडं वाटू शकतं, तर ते मित्रांचं न वाटणं शक्यता आहे. तर त्याच्यासाठी आम्ही असं केलं होतं की तुम्ही तुमच्या पद्धतीने भांडा, दर टेकला वेगळं झालं तरी चालेल, पण मी नंतर पॅच करतो, पण एका माणसाने पिव्हट करा आणि त्यांना बघणारा जो ऑडियन्स आहे तो पण पिव्हटेड आहे. He's, because I think also with the stage experience and the actor training and workshops he's done, he's very good at keeping a scene dynamic by the way people move, and then we'll frame around it. मला ते बसून टू शॉट लावून ते मग सोलो काय ओएस ते नाही जमत, तर त्याच्यामुळे ते दोन्ही टेक्निक्स वापरल्या जातात. किती दिवसांचं शूट केलं होतं सीझन? पहिलं 21 दिवस, म्हणजे 20 दिवस शूट होतं आणि एक अख्खा दिवस तो एकच सिक्वेन्स होता अंडर वॉटरवाला, कारण त्याला कष्ट होते. आणि ललितला एकतर जो पोहत नाही त्याला 20 फूट खाली जाऊन चालायचं होतं, ते खूप अवघड असतं ते. Yeah, if Sarang was doing blocking for the rest of the show, I did blocking for that day. आणि त्याची क्लिप जर का मिळाली ना तर मी तुला पाठवतो ह्याच्यात वापरायला, कारण पॉला पट्टीची म्हणजे खरंच पट्टीची स्विमर आहे. तर हे स्कुबा बिबा घालून खाली गेलेले आणि इन्स्ट्रक्शन देतात इकडे, तर एका पॉइंटला पॉलावरनं ते ह्याच्यावर सांगायला लागतं ना, वॉकीवर, आणि ते खाली ऐकू येत नाही त्यांच्या ह्याच्यात, ते नीट नाही ऐकू येत जरी त्यांच्याकडे इयर हे असेल तरी. तर पॉला सांगते ते खाली ऐकू येत नाही, तर पॉला एका पॉइंटला असे फुल बेवॉच सीन होता असा, अशी उडी मारली, ती 20 फूट खाली गेली आणि तिने तो पाळणा हलवला आणि वरती आली ती. तर ती आणि खाली जाऊन इन्स्ट्रक्शन देत होती तिला विदाऊट स्कुबा बिबा, श्वास धरून. तर तो सीन तिने ब्लॉक केला त्यामुळे खाली जाऊन. यू मेन्शन दिस डायव्हिंग सीन, सो त्यातलं फन अपार्ट, पण मला एक खरंच फार आवडलं, म्हणजे जे आम्हाला सगळ्यांनाच आवडलं प्रेक्षक म्हणून, आणि ते आवडतं जिथे जिथे कुठल्याही फिल्ममध्ये किंवा वेबसिरीजमध्ये कुठल्याही नरेटिव्हमध्ये हे येतं की द वे द फ्लॅशबॅक्स आर ट्रीटेड और द वे द ड्रीम सिक्वेन्स आर ट्रीटेड. सो आता हे जे ड्रीम, पाण्याखालचं ड्रीम होतं, तर ते असं मध्ये वाटलं मला, जसं खरं स्वप्न वाटतं. बरं. की त्याची सिच्युएशन ही रिअलिस्टिक नाही, पण तुम्ही शूट ते खरंच घडतंय की काय असं केलं. आणि मला आपल्याला आपली पडणारी स्वप्न अशीच वाटतात आणि मला अशीच दिसतात. सो ह्याबद्दल जरा बोला, विशेषतः दिनारचं लहानपणचं फ्लॅशबॅक, कारण त्याच्यात एक सब्जेक्टिव्ह टेक आहे आणि त्याचं पूर्ण सब्जेक्टिव्ह टेकिंग होतं. सो या दोन गोष्टी दोन्हीचे वेगळं वेगळं उत्तर नाही. जो स्वप्नाचा सिक्वेन्स आहे त्याचं मी जवळपास 80-90% क्रेडिट पॉलाला देईन. Actually, I disagree with that, because in the script it was very clearly written that पाळणा आहे. He takes a, like he's drumming, he takes a breath, he flashes, we see the water, he's drumming, then again the we don't just cut straight into the dream sequence, but that transition is written into it is in the screenplay. Okay. What we decided to play with for the dream sequence was playing with the subconscious mind of Prasanna. And as a swimmer, and for me as somebody who had a swimming background, there's these pace clocks that they have at the pool with the hands which go around. And you have to, every 15 seconds the hand is there, so you have to try and beat your time every time you swim. And you finish your lap, you look up, and for Prasanna, that's exactly what his life feels like right now. He's racing against time, he's getting old, he's running out of time to do what he wants, and he's not able to hit his time in real life with the swimming. And in terms of metaphorically, he's not reached where he wants to be. मला पॉलाला एक विचारायचं होतं वेगळंच, आता आपण हे बोलतोय ना, आपण दोघं पुरुष बसलोय म्हणून. सो म्हणजे वॉट एव्हर दीज आर 3 मेल प्रोटॅगॉनिस्ट ॲक्च्युअली. ओके, आणि इवन द इन्स्पिरेशन इज लाईक सो मच ऑफ वर्ल्ड ऑफ बॉईज, दिल चाहता है. And for that matter, like second season, it's very evident, and you have put it there, Hangover. So it's so much of world of men and boys. And like तेव्हा तुझा टेक, कारण तो दिसतोय की ते when we see their vulnerabilities in this context, or when we see their whatever the female characters are there, I feel that they are very sorted with their lives. So like तुझा पर्स्पेक्टिव्ह सांग ना मला दिग्दर्शक म्हणून, like about this. I mean, for me, and I think for a lot of people around us, it's a reflection of real life, honestly. And that was at the core of it. Shantit Kranti was about 3 fully grown men who are hitting 30.
but are still stuck in boyhood. Right. And this idea that, especially from what I've observed, I mean, not just in India, but even like our generation, the coming of age is very late. Especially when you're very sheltered until you finish college and then you finally go to work and suddenly the world hits you and you feel, oh, I have freedom. And then you're 30 and you have to get married. So this not having that, this is a generation of boys who didn't start, drinking until they were 21 and, didn't start dating until they were in their 20s. And so all of, for what I consider to be adolescenthood, teenager. I did this stuff when I was a teenager, rebelling and dating and all of that stuff. In India, that doesn't happen till you're an adult. It's timed out late perpetually. Yeah, and for men, not having a safe space maybe where you directly go from being boys to men, and you have all of this responsibility on your shoulders, and you have to be ideal and fit into this box, the Bollywood box. And that's one of the other key themes of Shantit Kranti season 1 was these boys idealize their lives. Yes. They want it to be a Bollywood film. They want it to be Amir Khan, की ज्याच्यात त्याला सगळं शेवटला हिरोईन मिळते. But overall in India, the real life has a lot of influence, of the films. Yeah, and I mean everywhere. In a very serious manner. And खूप problematic very आहे. Exactly. So how do these boys trapped in men's bodies come to terms with the fact that their life is not going to play out like a Bollywood film? And that's a coming of age realization that women also face. So for me, it was not difficult to relate to the boys, but it was the only thing where I would say I struggle is, from a dialogue perspective, and why Chetan is so important for the show is he's got that boys banter that perhaps for me being a feminist and woman, I shy away from that, and he can shamelessly go out and explore these jokes and things, and we'll all laugh. But I'll never be able to write that because I have too many biases jumping in and say, oh, you can't say that, So I think Chetan and I also fought a lot on this, that, in the writer's room. But that is the quality that boyishness. Exactly. That boyishness comes out and then. हा म्हणजे एकीकडे मला सई आणि हिला डिफेंड करायला लागायचं चेतनकडनं, म्हणजे जेव्हा लक्षात आलं की हे ह्याच्यावरनं वाद होत आहेत तर, आणि उलट पण करायला लागायचं. त्याचं म्हणजे आता एक त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर ते जेव्हा ह्याच्यामध्ये सीझन 2 मध्ये म्हणजे विदाऊट रिव्हिलिंग मच त्या प्रसन्न आणि ह्याचा प्रॉब्लेम चालला आहे त्याच्या बायकोचा जुईचा, तर तेव्हा त्यांनी काही गोष्टी लिहिल्या होत्या ज्या इन्सल्टिंग होत्या अत्यंत प्रसन्नकडनं, आणि त्या मला डिफेंड करायला लागल्या कारण मी त्याच्याबद्दल फार नाही बोलू शकत. तर मला डिफेंड करायला लागलं. मी म्हटलं की तो बोलणार, हे बरोबर नाहीये बोलणं, हे बरोबर आहे, म्हणजे हे मला समजू शकतंय की तुम्हाला वाटतंय की असं नाही बोललं पाहिजे त्यांनी, पण तो बोलणार. म्हणजे त्याच्यातली वाईट बाजू आहे. चांगला माणूस असेल तरी त्यात एक वाईट बाजू आहे, आणि पुरुष असा विचार करतात हे सरेंडर करा. तर तो एक स्ट्रगल होता. दुसरा स्ट्रगल होता की जी सेन्सिटिव्हिटी कदाचित अनुषा, पॉला आणि माझ्या आधीचे कोणी ज्यांच्याबरोबर वेळ घालवलाय, सुमित्रा भावे आणि या लोकांमुळे जी सेन्सिबिलिटी मला बायकांबद्दल वाटते ती कदाचित मेल रायटर्स, मेल ऍक्टर्स मध्ये नसते. आता उदाहरण द्यायचं झालं तर की सीझन 2 मध्ये समृद्धीचं कॅरेक्टर एक आहे प्रियदर्शनीचं, आणि तिच्यापासून हा पळतोय एका प्रकारे, फक्त सांगत नाहीये तिला. तर का पळतोय असं एक डिस्कशन झालं. तर ते एक डोक्यात असं चेडाच्या असेल का काय माहित नाही, त्याच्या डोक्यात होतं म्हणून ते लिहिलं, पण वचवच करणारी लिहिली होती, खूप वचवच करते ती. आणि त्यामुळे मी म्हटलं हा पुरुषी पॉइंट ऑफ व्ह्यू आहे, हा इतका पुरुषी पॉइंट ऑफ व्ह्यू की ती फक्त वचवच कर. तर मग त्याला काही कारण शोधता येईल का की ती वचवच कशाने. तर शी हॅज अ बिग प्रॉब्लेम विथ OCD, आणि तिला कचरा टाकणं एवढं, म्हणजे कचरा किंवा काही अस्वच्छता आणि बाथरूम क्लीन नसणं, टॉवेल कुठं टाकतोस ह्याचा प्रॉब्लेम आहे. ती माणूस म्हणून अत्यंत सेन्सिबल आणि सेन्सिटिव्ह आहे हे असू शकतं. आणि त्याच्या उलट
ते समृद्धीच्या कॅरेक्टर बाबत जे प्रियदर्शनी प्ले केलंय सीझन 2 मध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी त्याच्याकडनं ते ऑर्गॅनिकली आलं का त्यांनी ठरवून केलं होतं का बायकांबद्दलचा राग होता ते चेहडाला विचारा, पण त्यांनी वचवच करणारं कॅरेक्टर लिहिलं होतं. पहिल्या रिडिंगला असं वाटलं की किती हार्श आहे कानाला आणि का अशी आहे असा आमचा सगळा प्रश्न होता, आणि ह्या दोघींना ते आवडत नव्हतं. आणि स्वाभाविक आहे की असं का, कारण काही डिफाईन करतोय कॅरेक्टर तर आपण डिफाईन करू शकतो काय आहे ते. मग पण त्याचं म्हणणं होतं की पण मग काहीतरी त्याला ट्रिगर पाहिजे की ज्याने त्याला ते आईसारखी वाटते. आणि असंच मग म्हटलं की ओके, एक कारण की वाय इज शी लाईक दॅट. तर ती ओसीडी आहे, तिला ओसीडी आहे आणि तिला अस्वच्छता आवडत नाही, तिला खोटं बोललेलं आवडत नाही अशी मुलगी. आणि तेव्हा ते जेव्हा जेव्हा होईल तेव्हा ती त्याच्यासाठी इरिटेटिंग असू शकते. आणि डिव्हाइस म्हणून आम्ही असं केलं की जेव्हा ती भांग पिते 5व्या एपिसोडमध्ये, तर तेव्हा तिचं सेल्फलेसनेस कळतो तुम्हाला की तिला सगळ्यांबाबत कौतुक आहे, हे आहे, म्हणजे तिला अप्रूप वाटत आणि ती त्या गोष्टीच्या प्रेमात पडते. तर हे मग आणलं गेलं की बॅलन्स करायला, की फक्त पुरुषाचा स्त्रीबद्दलचा एक पॉइंट ऑफ व्ह्यू असतो, बाईचा पुरुषांबद्दल, आणि हे दोन्ही कसे मर्ज करता येतील, ते जास्त न्यूट्रल कसे ठेवता येतील पॉइंट ऑफ व्ह्यूज, पण त्यांच्या कॅरेक्टर्सना ते जस्टिफाईड असलं पाहिजे. म्हणजे पुरुषाला जरी वाटलं की समृद्धी वचवच करणारी आहे तरी समृद्धीच्या दृष्टीने ती का तशी आहे तिला माहिती असलं पाहिजे. आणि सेम उलट प्रसन्नला. I think one thing that we've come to accept about this show in particular is that as writers, you might have an intention to throw in a joke like, "Oh, you didn't, wax your mustache today." Where for women, you will be like, "Oh, wow, that's mean," and for men, you'll laugh. And women also will laugh at this. So what we had decided is, you know what? People who will enjoy this as a joke, let them enjoy. Right. People who will judge him as a character for saying this, let them judge. Because both are correct. They both exist. तो त्या कनीच्या पात्राला सेकंड सीझन मध्ये म्हणतो की तू वॅक्स करायला हवं, तर मग गाडी थांबली असती. आता हा ऑफेन्सिव्ह अत्यंत पुरुषी विनोद आहे, पण तो करणार कारण तो त्या फेज मध्ये आहे. तो नाही विचार करते आता बाईच्या, आणि ती त्याच्यावर मग तिने कुरघोडी करावी का, म्हणजे तिने पण हसावं का ऑफेन्स घ्यावा ह्याच्यावर ठरतं. आणि तिने ऑफेन्स ती घेते ऑफेन्स. ती म्हणते असं नाही की तो तसंही बघतच होता की माझ्या पायाकडे, तर त्यामुळे ती घेते ऑफेन्स, गिव्स बॅक. सो की मग हरकत नाही त्याने ते बोलायला. तुम्ही आता जसं सांगताय की ते द फ्रीडम, कारण समटाइम्स व्हॉट हॅपन्स, द मेकर in a way, the ideology of the maker or his belief system or whatever, it tries to control that ecosystem of the characters. Living in a bubble of your biases and all of that stuff. Many times then what happens na, sometimes it's very good, like रायटर किंवा मेकरची जशी पर्सनॅलिटी असते तसेच त्याचे कॅरेक्टर्स असतात. पण कधी कधी असं होतं की तसे ते नसतात, आणि मला ते जास्त आवडतं कारण देयर विल बी अ फ्रीडम. देन आय विल be able to write about a serial killer also, like whereas I never believe in harming anyone. But that is the very interesting thing, how the writer gives the freedom to the characters and let the audience choose. प्रॉब्लेम दोन लोकांबरोबर होता हा, म्हणजे मी ज्यांच्याकडे शिकलोय, सचिन आणि मावशी, त्यात दोघांचंही, म्हणजे सचिनचे सगळेच कॅरेक्टर एस्थेटिक असायचे, मावशींचे सगळे समजूतदार असायचे. तर आता हे तिथे म्हणजे, आणि आमचं व्हायचं पण की असं हे वगैरे, तर ते मला माहितीये की हा ऍट अ कोर आपल्या सगळ्यांचा प्रॉब्लेम असतो की असं करूयात. त्यामुळे तू म्हणतोस तसं लेट देम चूज, लेट द कॅरेक्टर चूज फॉर देम, and the audience, give them that freedom of enjoying the show from their perspective. You can enjoy the show as a feminist, you can enjoy it as a boy who is like just enjoying the fun. And also these flaws. About generally, पुन्हा आपण आता बोलतो की ही नवीनच फ्लॉड कॅरेक्टर आता फार कौतुकाची गोष्ट झालेली आहे, पण म्हणजे आता फ्लॉड कॅरेक्टर कसं लिहायचं, आणि मग ते पण असं सिमलेस फ्लॉड कॅरेक्टर लिहिताना हे स्वातंत्र्य त्या कॅरेक्टर्सनाच दिलं गेलं पाहिजे. हो, आणि म्हणजे आमच्या सगळ्या आवडीच्या सिनेमामध्ये सगळी कॅरेक्टर्स फ्लॉड आहेत. म्हणजे इव्हन सिरीजमध्ये आणि हे ते, आता मॅडमेन आवडतं आम्हाला दोघांना प्रचंड, आणि मॅडमेन म्हणजे सगळ्यात फ्लॉड कॅरेक्टर आहे. त्याच्यानंतर काय म्हणतात, इव्हन जुने म्हणजे छोटीसी बात आम्हाला तो
अमोल पालेकरांचं कॅरेक्टर थोडं फ्लॉड आहे, म्हणजे तो फसवायला जातो एका बाईला आणि मग त्याला रिअलायझेशन होतं की आपण हे फसवतोय एका बाईला, आणि तो गोळ्या बिळ्या घालून, म्हणजे एवढ्या लेवलला ते आहे. 7 दिन लडकीचा तो ओरिजिनल फॉर्म्युला आहे ऍक्च्युअली, तो शिकायला जातो तिकडे. बरोबर, तेच. तर त्यामुळे तो एवढं फ्लॉड कॅरेक्टर तरी सुद्धा तुम्ही त्याला जस्टिफाय करता, त्याला सुधारता, ते जास्त चांगलं आहे असं.